कोकणात यायचं आणि घर घ्यायचं तर फक्त ओट्राचंच. होय, ओट्रा बिझनेस पार्क, न्यू ओट्रा, ओट्रा प्रेस्टीज, ओट्रा रेसिडेन्सी आणि ओट्रा ग्लोबल सिटी असे भव्यदिव्य प्रकल्प. सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त 1 RK 1 BHK कमर्शियल शॉप, ऑफिस सर्व्हिस अपार्टमेंट्स, हॉटेल्स आणि रिलेटर्स फ्लॅट अवघ्या 9,37,000 उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क 8530 33 34 11 आणि 8530 04 34 11. ओट्रा ग्रुप ऑफ कंपनीज. मे महिना संपत आलाय तशी मुंबईकरांच्या परतीच्या प्रवासाची लगबग पाहायला मिळते. रेल्वे एसटी स्टँडवर गर्दी होऊ लागली आहे. तसेच कोकणातील फेमस पदार्थ खरेदी करण्याकडे देखील चाकरमान्यांचा ओढा दिसतोय. याचा आढावा घेतला आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी. मे महिना संपत आलाय, मुंबईकर परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. चाकरमान्यांसाठी परतीचा प्रवास असतो. कोकणातील जे खाद्यपदार्थ बेकरीमध्ये आवेकर पण माडमध्ये आणि चाकरमान्यांची गर्दी विशेषतः पाहायला मिळते. तिथले खाजं असेल, लाडू असेल, त्यासाठी पसंती चाकरमान्यांची असते. परतीचा प्रवास चाकरमान्यांचा सुरू झालेला आहे. जास्त पसंती काय काय खरेदीसाठी असते? त्यांची खरेदी सध्या लाडू, खाजा, शेंगदाणा लाडू, शेव लाडू, त्याच्यावर आणि काजू घर आपले रेग्युलर मोठ्या मोठ्या प्रमाणात लाडू खाजा. काय दर आहेत मग? शेंगदाणा लाडू असेल, शेंगदाणा लाडू आहे सध्या लहान साईज आहे, ते आमची 50 रुपये दर आहे पॅकेट. 25 लाडूचं पॅकेट येतं. त्यानंतर मीडियम साईज 65 रुपये आहे. त्याच्यानंतर 75 रुपये. एकदम मोठा लाडू येतो तो 16 नगाचा आहे आपला. एक खासियत आहे ती. तर त्याची 75 रुपये. त्यानंतर शेव लाडू येतात, मेथी लाडू येतात. अजून काय खरेदी करण्याकडे त्यांच्याकडे? सध्या त्यांचा फणस, आपला आंबा पोळी, फणस पोळी, फणसाची यावेळी जरा फणसावर जरा लेट झाला फणसाचा, त्यामुळे फणस घरे असतात त्यामुळे त्याच्यावर फणसावर पण फणसाचे बरं झालं. आज 26 मे आहे. परतीचा प्रवास केव्हापासून सुरू झाला आणि गर्दी केव्हापर्यंत? यावर्षी 2 वर्ष लोक खोळंबलीत लॉकडाऊनमुळे, त्यावेळी परतीचा प्रवास हा 10 तारीखपासूनच मागचं चालू झाला. 10 मे पासून. 10 मेपासून चालू झाला आहे, तो अजून चालू आहे आणि येणाऱ्यांची पण गर्दी. म्हणजे आता जायला लागलेत. ही गर्दी केव्हापर्यंत असेल? ही गर्दी आता साधारण 10 जून ते 15 जूनपर्यंत. काजूगरांसाठी विशेष तक्रार असतो. काजूचे दर काय? काजू कोणत्या प्रकारचे आणि काय दर आहे? काजूचे दर सालवाला जास्त हे आहे, पण सालवाल्याचा दर आता 725 रुपये किलो आहे. आणि आपला सोललेला जो पॉलिश गर आहे तो आमचा बघायला गेला तर 825, 900, 850 असा दर आहे. आमच्याकडे आता मसाला काजू जास्त चालतो, सॉल्टेड चालतो. त्यानंतर मिक्स फ्लेवर एक येतो, त्यात सर्व प्रकारचे काजू असतात. मसाला, पुदिना, सॉल्टेड आणि एक रेग्युलर. ही गर्दी जी आहे, काही अंतरावर लक्झरी बस लागतात आणि रेल्वे स्टेशन काही अंतरावर आहे. ही गर्दी आता पुढे वाढत जाणार? हो, बऱ्यापैकी. पण जसा ट्रेनचा टायमिंग आहे त्याप्रमाणे त्याच्या अगोदर 1 तास, अर्धा तास आणि आता बस चालू झाली. आता 5 वाजल्यापासून लक्झरीच्या गर्दी चालू होणार. आपल्यासोबत इथले व्यापारी होते. आपण तेच करतो. काही मुंबईवरून आलात का? हो, मुंबईवर परतीचा प्रवास सुरू झाला. काय खरेदी करतात? माझं लाडू. कुठे जाता मुंबईमध्ये? विक्रोळी. म्हटलं बाय ट्रेन जाणार का बाय ट्रेन? बाय खरेदी विशेषतः जवळच आहे बस किंवा ट्रेन? आणि दुकान आहे ना आळवे, म्हणून आम्ही इकडंच करतो. मॅडम काय काय खरेदी करताय? इथे आता आम्ही खाजा घेतला, शेव्याचे लाडू घेतले आहेत आणि शेंगदाण्याचे. आणि इकडेची टेस्ट खूपच छान आहे. म्हणजे इथे फेमस पण आहे आणि पेस्ट पण आहे. हां, आणि प्रत्येक वेळी आम्ही येतो तेव्हा इथूनच घेतो. दरवर्षी आम्ही येतो आणि इथूनच आम्ही. आता हे चतुर्थीपर्यंत बेगमी असेल काही? हां हां. अजून काय गावठी कडधान्याचा पण साठा मोठ्या प्रमाणात केला जातो. इथून घेऊन जातात चाकरमाने. ते काही साहित्य नाही, मग
इथे आम्ही घरातूनच इथे आम्ही खाज्यासाठी आणि शेव्याचे लाडू खतखते लाडू ह्याच्यासाठी famous शेंगदाणे आहे. लाडू. शेंगदाणे काजू लाडू बदाम. हां त्यासाठी आम्ही मुंबईमध्ये त्या क्वालिटीचे मिळत नाही. नाही मुंबईमध्ये त्या क्वालिटीचं नाही म्हणून तर इथूनच घेतो ना. इथेची क्वालिटी आहे तशी मुंबईमध्ये आहे. इथं आर्टिफिशियल यावर्षी चतुर्थी लवकर आहे 31 ऑगस्टला, हां त्यामुळे लवकर येणं होईल का? नाही माझी मुलं दोन्ही पण इंग्लिश मिडियमला त्यांना एवढी सुट्टी नसते म्हणून आम्ही आवर्जून मेमध्येच येते इथे 15 दिवसासाठी राहतो. ते साखरमाड्यांच्या प्रतिक्रिया आहेत. इथे सेव लाडू असतील, शेंगदाणे लाडू असतील, यांच्या खरेदीसाठी विशेषतः पसंती असते. आणि मे महिन्याचा जी हंगाम आहे ती जी आहे ती संपत झालेली आहे आणि साखरमाड्यांच्या विशेषतः पसंती असते की इथे काजू असेल, शेंगदाणे लाडू, शेव लाडू असतील, काजू असतील, या सगळ्यासाठी मोठी पसंती त्यांची साखरमाड्यांची पाहायला मिळते. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. ट्रेन आणि बस पण हाऊसफुल झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चितच साखरमाडी जाताना कोकणातलं खाजं आणि इथले लाडू प्रसिद्ध, मग ते खडकी असेल, शेंगदाणा असेल, कडक बुंदी असतील, हा नेण्यामध्ये त्यांची जास्त कला आहे आणि ती गर्दीने ती सध्या दुकानं हाऊसफुल झालेली पाहायला मिळते. त्यामुळे हर्षलचा भरत केसरकर कोकण लाईव्ह कुडाळ. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.